कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। गोवर्धनधरं वंदे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानं गोविंदं गोपिकाप्रियं। श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। हे अधिक मासाचे एक सुसंदर्भाचे रे आम्ही कालचे दिवसपर्यंत ह्या एक मास आणतो मला मास म्हणून सांगून घेऊन ते बृहन्नारदीय पुराणांतू उल्लेख केलेलं तसले विचारू आम्ही चिंतन केलेले। एक मासांतू संक्रांती आईल नातील त्या बाळी खंची रीतीरी एक सर्व एक खंचे एक देवता कार्य निपुरा दायनाशी शुभ कार्य दायनाशी ते मास म्हणून सांगितलं तसले बहिष्कृत जाल्ले ताका मला मास म्हणून सांगून म्हणले। तशी म्हणाल तेदना त्या एक मला मास म्हणून सांगितलं तसले खंची रीतीरी त्या एक परमात्मा सन्निधानांतू निवेदन करचे गतीरी भायर सरले। खंची रीतीर ते धैर्य घेऊन ते देवल सन्निधानांतू चमकले म्हणून सांगून घेऊन आम्ही काली चिंतन केले। तंतुही मुख्य दावन घेऊन हे ऋषिवरेण्यांनी सूतादी संवाद करताना सूत पुराणिकांनी नारद आणि नारायण संवाद मुखांतर दलल तसले विचारू सांगिल तसले आम्ही चिंतन करत असेल। अशी मला मास धैर्य करून घेऊन देवाले सन्निधानांतू प्रार्थन केले की विनम्रपूर्वक दावन घेऊन तशी प्रार्थना करताची देवालगी निमगुचे आरंभ केले कसन म्हणारी अयिनाथ कृपा निधे हरे न कथम रक्षसी मामिहागतम कृपणं प्रबले निराकृतम मला मासेत्यभिधाम विधाय मे। म्हणताना मला मास म्हणून सांगून घेऊन मग पूर्वजन म्हणतात रीची तुक्क मिगेल वेर करून येणे मेदावा अशी एक करून येनाशी अशी एक तुक दीनबंधू म्हणून म्हणता ती खंची खातीर तू मिगेल वैरी एक करुण दवरता ना देवा म्हणून सांगून निमगित अस तशी अनेक रीतीरी देवाले सन्निधानान तू प्रार्थना दवरत गे म्हाका मला मास म्हणून सांगता कसले म्हणून सांग ते देवाल सन्निधानान तू म्हणतस गे शुभकर्मणी शुभकर्म करचे एक पूर्वजने वर्जितम वर्जन करून सोडला की कोणे करता नाची तशी निरधीशम मलिनम सदैव तैही मग शुभकर्म करचे नज म्हणून सांगून अनेक कारण कसन म्हणारी त्या एक मासाक म्हणा मलिन मास म्हणून सांगताली मला मास म्हणून म्हणताली त्या संदर्भाचेरी त्या एक मासाक अधिपती नियामक दावन असेल तसल कोणे नाची तशे कोणतरीची म्हाका एक तुच्छ दावन घेऊन पडत असाची तशी म्हणताना म्हाका दयालू दावन असेल तसल तू रक्षण कोरका देवा म्हणून सांगून घेऊन निमून घेतले की तशीची पूर्व वृत्तांतांदरीची कोण कोणाक खंची कितीरी ते देवान रक्षण केला म्हणून सांगून घेऊन म्हणतात। खंची रीतीरी एक कंसाले एक बंधना भितर असेल तसले वसुदेव देवकीक कंसाक संहार करून घेऊन तू रक्षण करणे मे देवा म्हणून सांगून निमून घेतस। खंची रीतीरी एक द्रौपदीक खरं दावन असेल तसलो दुःशासनाने एक वस्त्राभरण करत संदर्भाचेरी तू वस्त्र देऊन घेऊन रक्षण करणे मे देवा तशीची यमुनेन तू अत्यंत विषभरित दावन असेल तसले एक कालिय इत्यादी परा असेल तेदना तंतु दुखून घेऊन दरीची तू रक्षण करणे मे तुवे तशीची सर्व जनांक तू खंचे संदर्भाचेरी अवमान एक दवचे संदर्भाचेरी रक्षण आणि पुरा करतल तसले हांव पळोवन घेतला। अशें आसतना खंयची गतीरी हे एक संदर्भाचेरी म्हाका कितले अवमान दत्तन तू नुता बसला म्हूण सांगून कळतना म्हणून ते मला मास देवाल सन्निधानान तू निमून घेतस की शरणागत दत्तस तशी त्या वेळारी इतले पूर सांगिल नंतर देवाक करुणा समुद्र म्हणून म्हणतात देव सांगचेक आरंभ करत गे कसने म्हणारी असल प्रत्येक कसनी एक ते प्रार्थना दवरला प्रार्थना पूर पळोवन घेऊन निमगीत काही वत्स वत्स किमत्यंतम दुःखमग्नोसी सांप्रतम एतादृशं महत् दुःखम किंते मनसी वर्तते। पुनः निमून घेते कसले तुगेले मनान तितली पुर दुःखस असल दुःख आणि पुर तू दवर घेऊ नका म्हणून सांगून घेऊन पुनः निमून घेत काही दुःख मग्न दावन असू नका म्हणून म्हणता अशी सांगून घेऊन असले प्रत्येक दुःख आणि पुरा केदनाकही सम्मने कसले म्हणारी हे वैकुंठ लोक हे वैकुंठ लोकांत कशी म्हणारी कोणाकही खंचेची ಒಂದು ಎಳ್ಳಷ್ಟು म्हणून म्हणता बडया तशी खंचेच दुःख येवचे साध्य नाके
ತ್ವಾಮತ್ರ ದುಃಖಿದಂ ದೃಷ್ಟ ವೈಕುಂಠಸ್ಥ ಸ್ವಮಿಸ್ಮಿತಾ ಹಂಗ ಅಸಿಲ್ದಸಲೆ ವೈಕುಂಠ ಅಂತೂ ಅಸಿಲ್ದಸಲ್ ಜನನಿಪುರ ವಿಸ್ಮಿತಾ ಆಶ್ಚರ್ಯಚಕಿದ್ದವನ್ ಪಡೆತ ಸಜ್ಕೆ ಹಂಗೆ ಏಕ ದುಃಖ ನತ್ತಿನ ಕಡೆನ ಹ್ಯಾನ ಮನೆ ದುಃಖ ನಿಪುರ ಗೆವನ ಇಲ್ಲ ನಾವು ತೂಮ ಮುನ್ಸಂಗುನ್ ಗೆವನ್ ಕಿಮರ್ಥಂ ಮರ್ತು ಕಾಮೋಸಿ ತನ್ಮೇ ವತ್ಸವದಾಧುನ ಅಶಸ್ತನ ಮಿಗೆಲಗ್ಗಿ ತೂ ರಕ್ಷಣ ಕರ್ನಿ ಮುಣ್ದರಿ ಹಾಮ ಕಂಚೇ ರೀತಿರಿ ಪ್ರಾಣ ತ್ಯಾಗ ಕುರ್ಚೆಗೆ ತಯಾರಸ್ಸ ಮುಣ್ಪರ ಪ್ರತ್ಯೇಕ ವಿಷಯ ಮಣತನು ತುವ ಅಸಲ್ ಕೆದ್ನಾಕೆ ಮೋಣಕ ಮುಣಸಂಗುನ್ ಗೆವನು ಪರಮಾತ್ಮ ಮಣತಸ್ಕೆ ವಿಷ್ಣು ಮಣತಸ್ ಅಸಲೆ ಏಕ ವಿಚಾರು ನಾರಾಯಣ ನಾರದ ಲಗ್ಗಿ ಸಂತಸಜಿ ಶ್ರುತ್ವೇದಂ ಭಗವದ್ವಾಕ್ಯಂ ವಿಭಾರ ಇವ ಭಾರಕೃತ ಶ್ವಾಸೋಚ್ಛ್ವಾಸ ಸಮಾಯುಕ್ತ ಉವಾಚ ಮಧುಸೂದನಂ ಅಶಿ ಹೇ ದವನ ಸಂಗಿಲ್ದ ಸಲ ವಿಚಾರ ಐಕೋನ್ ಗೆವನು ते अधिक मासाक अत्यंत मना बित्तेरी एक भार दावन सिल्द सले विचार निपर एकपटी ऊण दावन घेऊन समाधान पूर्वक दावन घेऊन देवा लग्गी निम्गुचेक आरंभ केल्लिके कसने म्हणून सांगलरी अज्ञातम किंचिन्नेमास्ति देवा तुक्का गोत्ना म्हणून सांगिल्द सल कंचे एक विचारना म्हणताना कसलेक म्हणरी आकाश इव सर्वत्र विश्वं व्याप्य व्यवस्थित तुगल एक व्याप्ति कंची रीतीरी म्हणून सांगलरी आकाश कंची रीतीरस तक एक व्याप्ति म्हणून सांगून त्या रीतीरी तुम अत्यंत प्रत्येक कडेंद रीची असिल दसले एक तुगल स्वरूप अशी असतुकून घेऊन तुक खंचे रीतीरी गोतना म्हणून खंचे ना देवा तशीची कूटस्ते त्वयि कर्माणि सर्वाणि भूतानि च विवस्थया चराचरगतो विष्णु साक्षी सर्वस्य विश्वद्रक म्हणताना हे चर एक जगत्तांत शेपुरो अचर अंत शेपुरो प्रत्येक लेखदलर शेपुरो परमात्म कशी म्हणून सांगलरी सर्वस्य विश्वद्रक प्रत्येक परमात्मनच पडोत तसले देवान पळेनदत्तील खंचे एक विचार ना म्हणून सांगूनस अष्टकून घेऊन हे सर्व तथापि वच्मी असल तुक गोत्नाशास्य आस्त म्हणून सांगून नाव म्हणा दलरीची हा तुगल सन्निधानांतू पुनः निवेदन करतस कसने म्हणून सांगलरी हे नाथ दुःखजालमपावृतं तादृशं नैव कस्यापि न श्रुतं नावलोकितं सर्व तुगेले एक विचारक गोत्नदत्तील दसल खंचेना कसले म्हणरी क्षण लव मुहूर्त पक्ष मास दिव दिवा निश हे प्रत्येक कशी म्हणून सांगणारी देवाले आज्ञे घेऊन घेऊनची सर्व चुलती दसले तूची तांका स्वामी दावन घेऊन अस तशी तुगेल निमित्ती त्यांनी निर्भय दावन घेऊन सर्वत्र त्यांनी केदनाके असत त्यांनी तसे कोण घेऊन तुक्का सोण घेऊन केदनाके ना कशी तशीची नमे नाम माक कशदल्ला म्हणून सांगणारी माका खंचे नाम म्हणून नाव ना मला मास म्हणून म्हणतात तिथलेची तशीची नमे स्वामी माका स्वामी म्हणून सांगून घेऊनच मी गेले एक कोणे नाची तशीची नाही कश्चन ममाश्रय माका आश्रय दावनशील तसा व्यक्ती दलरीची कोणे नाची दवा तस्मान्य कृत सर्वैहि साधिदे वै सुकर्मणा तशी कतेरी प्रत्येकलेनं माका निराकरण करून सोडले प्रत्येक चैत्रादि मास मंडलर समेत मक्क पडेत असताना एक नमुने एक अत्यंत तुच्छ धावून घेऊन परा पडेत असतात अष्टे कोण घेऊन मग निराकरण केला त्यांनी तसे कोण घेऊन निषिद्धो मलमासोयम इत्यंधो वडगसदा म्हणताना खंची रीतीरी एक दोड दिसन तेले एकलो व्यक्ती चुकून खंय की एक कूपा भितर पडलारी आता अशी एक गुपसून पडली म्हणून दरी खंची रीतीर तक्का आश्रय दितल सर व्यक्ती ना म्हणून दर तक परिस्थिती खंची रीतीर असता त्यांची रीतीरी मिगेल परिस्थिती जाऊन घेऊन अस तसे कोण घेऊन तूव मक्का अनुग्रह कुर्का तसे कोण घेऊन निज धर्मं समालोच्य यथारोचित तथा कुरु पुनः पुनः पामरेण न वक्तव्य प्रभुर्महान देवा एक कसने म्हणून सांगणारी हा पुनः पुनः तुग लग्गी कसनेच निंबू का म्हणणं प्रत्येक तुक गुत्तसिल दसले विचारू आणि एक विचार कसने म्हणून सांगणारी केदनाकई पुनः पुनः पामरेण पामर दावनशील सलामी पुरा कंचेची तंगेल तंगेले एक प्रभु लगी तंगेल तंगेले एक बॉस असतात तंगे लगी खंचे विचारणी पुरा पुनः पुनः निम्गुच्चने वच्चनज्ज तसे कोण घेऊन तू कसनी एक आमका अनुग्रह करतगी ते मक्का जाऊ कदा दसले अष्टे कोण घेऊन निज धर्मम हक्क कसनी एक धर्मयुक्त दावन घेऊन अस त्यांची तू विचार कोण घेऊन मक अनुग्रह करी म्हणून सांगून घेऊन देवा लगी प्रार्थना दवरले तशीचे ह्या करणे म्हणून दरी मरिष्येहम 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 पुनः पुनः इत्युक्त्वा मलमासोयम विरराम विदेशुत अशी इथले पोर सांगून घेऊन हाम मरिष्येहम म्हणरीस हाम मरता म्हणून सांगून घेऊन पुनः पुनः देवालगी सांगून घेऊन मलमास नुत रब्बून घेऊन सोडतगे त्यावेळारी कृपाळू दावनशील दसल तो परमात्मू
ते अत्यंत गंभीर दावनशीलसले वाक्या मुखांतर ते अधिक मासाक सांत्वन संचेक आरंभ करता. तसल ते एक विचार नारदा लग्गी नारायण देवू सांगतस अशी सांगून घेवन मुखारी सांगतस. थंय प्रत्येक मुखारसून कसन पुर एक वृत्तांत आनी पुरास ते प्रत्येक कशें म्हूण सांगल्यारी हांव तुमकां सांगता म्हूण सांगून नारायण सांगतस. शृणु नारद वक्ष्यामी यदुक्तम हरिणा नघ धन्योसित्वम मुनिश्रेष्ठ यन्माम पृच्छसी मत्कथाम. अशें आसतना हें एक देवाले कथाभाग कसन आस प्रत्येक हांव तुमकां अनुग्रह करता कसन ते एक हाजे वृत्तांत आनी पुरास सांगता म्हूण सांगून घेवन त्या वेळारी सांगचेक आरंभ करता. तशी त्या वेळार कसन जाता म्हळ्यार एक हांव मरिष्येहम म्हूण सांगून घेवन मलमासान सांगून घेवन नुतथी एक पोण आसतके ते मलमास तेन्ना केवल परमात्माली एक नेत्र संकेतानाची म्हणटना एक देवाले एक दोळे दृष्टी संकेतान करतना ते परमात्माले वाहन जावन आशिल्लो गरुड. ते गरुड थंय वचून घेवन ताका सांत्वन करचेक आरंभ करतगे. तशीच तांगेले आशिल्ले तसले पक्षेण तागेले पक्केन तो विजयामास अत्यंत हगूर वारने परागान घेवन समाधान करचे प्रयत्न करतगे. ಸ್ವಲ್ಪ ಸಮಾಧಾನ ದಾವನ್ घेवन ते मलमास निमगून घेतके उठून रबून घेवन म्हाका ते वारी मुख्य न्ही म्हाका त्या संदर्भांत म्हाका हांव मिगेल मना भितर कसन एक देवाल सन्निधानांत प्रार्थना दवरला त्या म्हाका अनुग्रह दवका म्हूण सांगून घेवन पुनः निमगून घेतगे. पाहि पाहि जगद्धात पाहि विष्णु जगत्पते उपेक्षसे कथम नाथ शरणम मामुपागतम. म्हणटना हे जगन्नाथ म्हाका रक्षण करी तूं खंयचे खातीर मिगेल वयर तुव उपेक्षा करतस म्हाका कसलेक तुव वर्जन करतस त्या विशयान. तशें करून घेवन हांव तुका शरण दावन घेवन आयलस तशें करून घेवन म्हाका तूं अनुग्रह करी म्हूण सांगून घेवन पुनः पुनः विललाप करून घेवन निमगून घेतले. तेन्ना देव सांगचेक आरंभ करता. उत्तिष्ठ उठोन राब तूं कस विषाद कोण घेवं नाका तद्दुःखम दुर्निवार्यम मे प्रतिभाति निरीश्वर. म्हणटना तुगेल दुःख कसन म्हूण सांगून म्हाका कळ्ळें. तुगेली एक अधिपती कोण म्हूण सांगून ना न्हू तुका तशें करून तुगेलें दुःख नमे तें म्हाका गोत्तस. तशीची मना त्या परमात्मू एक वेळाक मना भितरी ध्यान करून घेतले आनी सांगतकय विनिश्चित्य पूर्ववाक्यम उवाच मधुसूदनः अत्र आगच्छ हांग यो तुव म्हूण सांगून घेवन प्रत्येक विचार पूर्ववृत्तांत आनी परा पळोवन घेवन आपेलकय. तशीची म्हणतकय तूं मिगेर ಒಟ್ಟು गोलोक म्हूण सांगून आस ते लोकाक तूं येवन घेवन पावका. थंय तुका तुगेले एक कसनकी एक दुःख आस ते दुःखाक सांत्वन म्हूण सांगिल्लें जाल्यार परमात्मा अनुग्रह करता. ते साक्षात श्रीकृष्ण परमात्मूची थंय आस म्हूण सांगून म्हणलें. तशी आपोवन घेवन गोलोका वतगे. थंय वता आसतना परमात्मा खंयचे रितीर आस म्हळ्यार गोपिका वृंद मध्यस्थः अत्यंत गोपिका स्त्री आनी पुरा थंय ಒಟ್ಟು सेरवलीचके तांगेले मध्यांतू तो परमात्मा आसगे. द्विभुजो मुरलीधर मुरलीधर दावन घेवन हातांत तो कोळल धरून घेवन मुरळी दे वादन करताची आशिल दसल तो परमात्मा. तशीची नवनीरदश्यामो नवीन नीरदश्यामो रक्तपंकजलोचनः म्हणटा देवाल ते एक अत्यंत वर्णाची आमी मेघश्याम म्हूण म्हणटात. एक पावस येवत तसल संदर्भाचेर खंयची एक ते मोड जाता पळय तसल ती एक मोडाचे सदृश दावन आशिल्ले एक वर्ण रक्त पंकजलोचनः तगेले एक दोळोच म्हळेतना एक कमलाक्ष म्हणून आमी म्हणटात त्या रितीर तगेले रक्तवर्ण दावन घेवन आशिल्ले दोळो असले अत्यंत सुंदर दावन आशिल्ले परमात्मू. पीतांबरधर पीतांबरधारी कोर नाशिल्लो तसलो वनमालादी धारण कोर नाशिल्लो तसलो अत्यंत रत्न इत्यादी पर धारण केलेलो तसलो भक्तवत्सल परमात्मू. तें विशेष दावन घेवन पार्षदैः परिवेष्टितः पार्षद गण म्हणून विष्णू पार्षदरू म्हणून म्हणटात तांगेले गणा दुखून घेवन समूह दावन घेवन आशिल्ले जाल्यार कृष्ण थंय आस. तसल तो परमात्मू अनुग्रह करता. तशें करून घेवन गच्छावस्तत्र तद्दुःखम श्रीकृष्णो व्यपनेष्यति. तसल तो कृष्ण परमात्मू तुगेल कसन की एक दुःख आस तें दुःख परिहार करता तो. तशें करून घेवन आमी थंय वचा म्हूण सांगून घेवन त्या मलमासाक आपोवन घेवन वतगे. आपोवन घेवन थंय वतना हात धुवन घेवन आपोवन म्हणटगे. केन्नाकय एक कश्टकाल आयिल्लो तेन्ना खंयच्यो एक ज्यो व्यक्ती आसचे पुरो ते व्यक्तीक कोण येवन घेवन ते व्यक्तीक सांत्वन करता
ಅಥವಾ ದುಃಖ ಅಂತ ಸಿಲ್ತೆ ಅದನ್ನ ಸಾಂತ್ವನ ಕರ್ತ ಅಥವಾ ಕಷ್ಟ ಅಂತ ಸಿಲ್ದಂತೆ ಕಷ್ಟ ದುಃಖವನ್ನು ಪಾರದವಚೇಕ ಅನುಗ್ರಹ ಕರ್ತ ತಂತು ರಕ್ಷಣದಿತ್ತ ತಕಮ್ಮಿ ಕಸನ ಮಣ್ತತಿ ಮಳರಿ ತು ದೇವುಶಿ ಅವನಿಗೆ ಪಾವುಲ ಮಣು म्हणताना ह्या एक मलमासाक साक्षात परमात्मोची नारायणोची अनेक रूप ते कृष्ण रूपार असेल तसले थई वचून घेऊन थई तुगेल दुःख दूर दत्ता म्हणून सांगून घेऊन आपोवन घेऊन वत्तस पळया अशी आपोवन घेऊन ते चमकला तसले एक परमात्माले एक अत्यंत श्रेष्ठ रूप म्हणून सांगिल तसले ते गोलोक अंतवस म्हणून सांगून घेऊन तसल ते गोलोक म्हणून सांगिल तसले ज्योतिरभ्यंतरे लोकत्रयमेव मनोहरम तस्येवो परिगोलोकः शाश्वतो ब्रह्मवन्मुने म्हणताना थंय एक अत्यंत चंददान असेल तसले ज्योतिष स्वरूप असेल तसले एक लोक कळते ते प्रलय संदर्भाचेर रीची असेल तसली एक लोक कळते थंय पडत असताना कोटी सूर्य निभम अत्यंत ಕೋಟಿ ಸೂರ್ಯಪುರ ಒಟ್ಟುದಲರಿ ಅಥವಾ ಸೂರ್ಯಾಲ ಸಮೂಹ ಒಟ್ಟುದಲ್ ಮುಂದರಿ ಕಂಚಿ ರೀತಿ एक कांती असता तसल ते एक कांती असेल तसले एक लोक ते थंय ते ज्योती भितरी एक लोकत्रय तिनी लोकदल रीची अस म्हण सांगून तज्जी वैर असेल तसल लोकाची गोलोक म्हण सांगून म्हणतात ते कितले विस्तार अस म्हण सांगरी 3 कोटी योजना यामह ते विस्तार कशी म्हणरी 3 कोटी योजना विस्ताराचे अत्यंत श्रेष्ठ दान असेल तसल लोक अशी आम्ही आत्ताचे एक कालमान ಅಂತ ಪಡೋಕದರಿ एक ಯೋಜನಾ म्हणून सांगली म्हणून दरी एक 6 किलोमीटर दररी 6 × 3 कोटी योजना म्हणून सांगून म्हणताना तिथले एक विस्तार दान असेल तसल ते एक लोक तसल ते मंडलाकृती गोलाकार असेल तसल एक लोक कहते थंय अत्यंत श्रेष्ठ दान असेल तसले तेजस स्वरूप दान असेल तसले तशीची प्रत्येक जन दरीची गम्यश्च वैष्णवैः वैष्णवाननि पर असिल तसल जागो तशीची स्वप्ने दृश्य अदृश्य योगिभिः स्वप्ने दृश्य योगी वर्यनिदल रीची स्वप्नादुकर्दल रीची पडोचे दायना विष्णु भक्त अशी तसल लोक तसल ते लोक असिलेची ते गोलोक म्हणून सांगून घेऊन म्हणतात तजे अधोभाग ಅಂತ असेल तसले लोकाची वैकुंठ लोक म्हणून सांगून म्हणतात तद् अनेक तद् लग्गी असेल तसला अनेक लोक म्हणरी शिवलोक म्हणून अशी एक गोलोक तजी अधोभागांतू एक बदीन वैकुंठलोक अनेक शिवलोक म्हणून सांगून घेऊन म्हणतात तसल ते गोलोकाचे मध्यांतू असेल तसले एक ज्योती म्हणून सांगिल तसले सुमनोहरम अत्यंत मनोहर दावन असके परमाह्लादकरम शाश्वत परमानंदकारणम त्या पळेतनाची आह्लादक मिळतके आमका शे आनंददारीची मिळत तसले एक लोकदावन असेल त्यास तसले थंय कशें आसता ती म्हूण सांगरी ध्यायन्ते योगिनः शाश्वत योगेन ज्ञानचक्षुषा तदेवानंदजनकं निराकारं परात्परं तसले योगी वरेण्यनि पुरा योगेन ज्ञानचक्षुषा ತಂಗೆಲೆ ಪರಮ ಯೋಗಾದುಕು ನಶ್ಯ ಪುರೋ ಅಥವಾ ಜ್ಞಾನಚಕ್ಷುಷ ನಶ್ಯ ಪುರೋ ತನ್ನಿ ಪರಮಂ ಧ್ಯಾಯಂತೆ ಧ್ಯಾನ करता तन्नी तशीची त्यांची तांकां आनंदजनकम आनंद दितगे तशी निराकारम खंयचेय एक वायट एक आकार असल्यार तांतून दूर करतगे परात परम दान असेल तसल ते एक लोक तसल ते लोकांत असेल तसलोची परमात्मोची तो श्रीकृष्ण म्हणून सांगून हत्तांतू मुरळी धरल तसल तो परमात्मू पापानी विरळी करोतु मुरली म्हणतात खंयचेय एक पापश्य पुरो ते दूर करत तसले एक सामर्थ्य मुरली धरल तसले श्रीकृष्ण म्हणून सांगून घेऊन तसल ते एक रत्नसिंहासन वैरी बसील तसलो वनमालादी धारण केलेलं तसलो श्रीकृष्ण परमात्म तसल ते एक श्रीकृष्ण रूपाक पळोवन घेवन भारी एक संतोष दत्तके ध्यायन्ते वैष्णवा शांताः शांतं शांतिपरायणं एवं रूपं परम बिभ्रत भगवान एक एव सह असल ते एक रूप केदनाके ते एक देवाले आराधन करतसले वैष्णव म्हणून सांगून म्हणतात तसले तसल ते रूप पळोवन घेवन भारी संतोष दल्ले श्रीकृष्णाल सन्निधानांतू नारायण देवू अधिक मासाक थंय आपोवन घेवन चमकला आपोवन घेवन ते देवाले सन्निधानांतू राबोवन सोडलिके तशी तन्मध्ये भगवद्धा मणिस्तंभे संशोभितं दर्श दूरतो विष्णु ज्योतिर्धाम मनोहरम ते मुखार असेल तसल ते ज्योती लग्गी वचून आपोवन होवन घेवन राबोवन सोडलाके तशीची चमकल तशीची कशी म्हणून सांगणारी उत्थिते द्वारपालैश्च वंदितांग्री हरिशनैः चमकल तशीची सर्व द्वारपालनी पुरा उठोन डबलीचके उठोन रबोन घेवन वंदितांग्रीर हरिशनैः तांकां सर्व जन नमस्कार केल्ले
तशीची प्रविष्टो भगवद्धाम शोभा सम्मुष्टलोचनः तत्र गत्वा नामाशु श्रीकृष्णं पुरुषोत्तमं लोक शिक्षण देव का म्हणून सांगून नारायण दल रीची ते श्रीकृष्णाक नमस्कार केल्के नमस्कार कोण घेवन गोपिका स्त्री मध्य आशिल दसले कृष्ण परमात्माक वंदन कोण घेवन नत्वा उवाच नमस्कार कोण उल्लोचक आरंभ केल्के कसने म्हणून सांगणारी वंदे विष्णुं गुणातीतं गोविंदम एकमक्षरम अव्यक्तमव्ययं व्यक्तं गोपवेशविधायिनं किशोरवयसं शान्तं गोपीकान्तं मनोहरं नवीन नीरदश्यामं कोटिकन्दर्पसुन्दरं वृन्दावनाभ्यन्ते रासमण्डलसंस्थितं रसत्पीतपटं सौम्यं त्रिभङ्गललिताकृतिं रासेश्वरं रासवासं रासोल्लाससमुत्सुकं द्विभुजं मुरलीहस्तं पीतवाससमुच्युतम् इत्येवमुक्त्वा तं नत्वा रत्नसिंहासने वरे पार्षदे सत्कृतो विष्णुः स्ववास सदाज्ञया अशी नित्य हे श्लोकद रीची आम्ही संका म्हणस असल ते परमात्मान ते कृष्णाक खंची रीतीरी एक वंदन ते अधिक मासा मुखांतर केल्ले अशी म्हणून सांगून घेऊन म्हणतात असल ते एक विष्णू कृत स्तोत्र प्रातरुत्थाय पठीत नित्य आम्ही संका गे तंतुही विशेष दावन घेऊन अधिक मासाचे संदर्भाचेरी आम्ही ते नित्य निरंतर संका पापानि तस्य नश्यन्ति दुःस्वप्न सत्फलप्रदः ತಂಗೆಲ್ ಸರ್ವಾಂಗೆಲೆ ಪಾಪದಲ ರೀಚಿ ನಾಶದತ್ತಿಗೆ ಕೆದ್ನಾಕೆ ದುಸ್ವಪ್ನದ ರೀಚಿ ಕಸನ್ ಪಳ್ಳರ ಸಮೇತಿ ಸತ್ಫಲಪ್ರದ ಚಾಂಗ ಫಲ ದಿವಚೇಕ ಕಾರಣದತ್ತಿಗೆ ಅಸಲ್ತೆ ಏಕ तीनी चार श्लोकू आम्ही नित्य निरंतर संका म्हणून सांगून घेऊन हे बृहन्नारदीय पुराणांत सिलसिले अधिक मासांत सांगतात तशीची मलमास म्हणून सांगून घेऊन म्हणताना आमगेले मना भितर येता मलमास म्हणून म्हणताना इतली पूर एक देवाला अनुग्रह संपादन केल्यानंतर मलमासाक कसा नाव दिले म्हणून सांगून म्हळरी त्यांची पुरुषोत्तम मास म्हणून मलमास म्हणराक अर्थ कसन म्हणतात म्हणून सांगणारी पद्मपुराणांतू मलापकर्षको मासो मलमासस्ततो बुधैः अशी देवाले अनुग्रह संपादन केल्यानंतर ते मलमासाक मलापकर्षक मास म्हणून सांगून आमगेले कसन कसने एक मल इत्यादी मल म्हणून सांगणारी पातक म्हणून म्हणतात ते सर्व पातक दूर करत सल मासाची मलमास म्हणून सांगून घेऊन हज्जनंतर संचेक आरंभ केले की तसे कोण घेऊन ते मासांतू मलंतु पातकं नाम स्नानदानादि दीपकैः मुख्य दावन घेऊन मलमासा कुरकादल सले एक कर्तव्य कसने म्हणून सरी स्नान प्रथम दिवसूची तुमका संगीलस नरी एक प्रथम दावन घेऊन करत सले आमगेले मंगलमय स्नान म्हणून ते तीर्थस्नानस्य बरो प्रत्येक स्नान आम्ही ते गंगादी अनुसंधान कोण घेऊन करत सले स्नानस्य बरो तशीची दान आम्ही सत्पात्र दान करचेशे बरो दीपकैः दिव्यो अखंड दावन घेऊन लावून घेऊन करचेशे बरो अशी कोण घेऊन ते आमगेले पातक कसनस पातक म्हणरी हंगा मल म्हणून सांगून म्हणले तसल ते मल म्हणून सांगितले अपकर्षण नाश करत सल मासाची हे मलमास म्हणून सांगून म्हणतात असल ते मलमास मलापकर्षक मास दल्ले म्हणून सांगून आमका हे संदर्भाचेर कळलस हे मलमास म्हणून सांगितले तसले आणि मुखारसून आम्ही अधिक मास अथवा पुरुषोत्तम मास म्हणून सांगून घेऊन अभिधानांतू अपोका म्हणून सांगितले तसले कथाभाग फल्ले दिवसाक आम्ही चिंतन करूया म्हणताना ह्या एक अधिक मासांतू विशेष दावन घेऊन हंतू सांगिल दसले दान मानाच्या निपुर आम्ही समजून घेऊन तंतु सांगिल दसले स्तोत्ರದ ರೀತಿ नित्य निरंतर पठण कोण घेऊन त्या एक अधिक मासांतू आम्ही अधिक दानशील दसले पुण्य संपादन करूया म्हणून सांगून घेऊन 5 दिवसाचे हे एक महात्म्य म्हणून सांगिल दसले हंगा हरिगुरु चरणा भितरी अर्पण करतस श्री कृष्णार्पणमस्तु